रामायणातील रामभूमिका साकारलेले अरुण गोविल मिर्जेत आल्याने राममय वातावरण प्रकट मुलाखत पाहण्यासाठी रामभक्तांचा जनसागर उसळला मिरज तालुका संकुल या ठिकाणी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या संकल्पनेतून अयोध्या राम मंदिराची भव्य प्रतिकृती उभारण्यात आली या ठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून रामानंद सागर लिखित रामायण मालिकेतील रामाची भूमिका साकारलेले प्रसिद्ध कलाकार अरुण गोविल यांची प्रकट मुलाखत रामभक्तांच्या अलोट गर्दीमध्ये संपन्न झाली अयोध्या राम मंदिरच्या पार्श्वभूमीवर अरुण गोईल सीतेची भूमिका करण्यात आलेले दीपिका यांना राम मंदिर प्रतिकृती येथे आमंत्रित करण्यात आले होते अरुण गोविल यांनी आज या प्रकट मुलाखतीमध्ये रामायण मालिकेत भूमिकेला साकारताना आलेले अनुभव हो, राम भक्तांना सांगून संवाद साधला यावेळी अयोध्या राम मंदिर हजर असलेले प्रसिद्ध उद्योगपती अशोक खाडे पालकमंत्री सुरेश नेता सुशांत दखाडे यांच्यासह खाडे कुटुंबीय आणि भाजप पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते अयोध्यामध्ये जसे राम राममय होत होतं तसंच मिरज येथे आज राम राममय झालं होतं आणि अशी भावना उद्योगपती अशोक खाडे यांनी व्यक्त केली रामायण मालिकेत शेवटी रावण युद्धभूमीवरील जखमी पडल्यानंतर श्री राम यांनी रावणाला उपदेश केला होता याची झलक अरुण गोविल यांनी सादर करून राम भक्तांची मनी जिंकली युद्ध सुग्रीव हुआ हनुमान सेवा से हुआ सबसे सब और संध्या होते वो हो, भगवान राम के सामने जा की ध्वजा उनके खड़क पहला सब कुछ अस्त कर दिया और एक समय ऐसा आया जब सदैव रथ पर चलने वाला रावण धरती पर खड़ा था उस समय भगवान राम ने उनसे जो कहा वो मैं आपके सामने वाह रावण वाह बार। भगवान शिव के त्रिशूल की भांति प्रचंड वायुपुत्र हनुमान की मुष्टिका का प्रहार सह दिया तुम सचमुच परम शक्तिशाली हो परंतु तो कितने दुख की बात है कि तुमने अपनी शक्ति अधर्म के कार्यों में लगा दी और इस दुर्दशा को पहुंच गए। रावण भक्त और ज्ञानी में अंतर होता है भक्त चाहे मूर्ख हो परंतु तो हृदय का सच्चा और मन का सरल होता है परंतु तो ज्ञानी तुम जैसा दुष्ट भी हो सकता है स्वर्णलंका के सिंहासन पर बैठ कर भी जीवन की अपूर्णता का कांटा रहा है। तुम्हारे जीवन उसका अंत समय निकट आ गया है और तब वह एक घायल साहब की भांति सुरक्षा की बिल घूमता फिरता है लेकिन उसे कहीं सुरक्षा नहीं मिलती वही अब सब समय तुम्हारी है तुम्हारे पाप कर्मों के विष के प्रभाव ने तुम्हारे मन की शांति को जला दिया है और तुम उस पाप के कांटे की चुमन को छुपाने के लिए ऊँची ऊंची आवाज में बड़ी बड़ी मान रहे हो जिन्हें तुम्हारा अपना मन भी सच नहीं मानता रावण इसी का नाम है दुर्दशा बुद्ध जीतने के लिए अस्त्र शस्त्रों की गिनती और पार्श्विक बल की आवश्यकता नहीं होती युद्ध जीतने के लिए आवश्यकता होती है धर्म और आध्यात्मिक शक्ति तुमने एक समय लक्ष्मण से कहा था कि हमारे यहां कोई नीति कोई धर्म नहीं होता रावण हमारे यहां युद्ध का भी एक धर्म होता है हम नियत शस्त्रहीन शत्रु पर कभी वार नहीं करते ये है रघुवेश कल फिर फैसे लेकर अगले दिन रावण से लेकर आए और जो हुआ वो हम सब जानते हैं अनिति पर नीति की विजय हुई असत्य पर सत्य की विजय हुई अन्याय पर न्याय की विजय हुई और अधर्म पर धर्म की विजय हुई जय जय श्री राम जय जय श्रीलाम जरा लो हा जो प्रोग्राम होता है हाँ जो प्रोग्राम होता है बलासोर पे माजी आइया था टेन्नोर आणि सुरेश तिचा फार लाडका मुलगा आहे आणि सुरेशला ती अशी म्हणत असेल की कदाचित सुरेश आणि आई तला जाणार माणसं फार कमी असतात खेड्या माणसं आई तला जात नाही मग राज्यात तू काहीतरी तर करून दाखव ना मला वाटतं त्याच एका खून गाठीनं सुरेश तिने सर्व मंडप बनवलं सर्व हे बघवलं तुमची सेवा करण्याची संधी त्याला मिळाली त्या संधीचा फायदा पुरोपूर माझ्या घराण्याने घेतला असं मला वाटते आणि तुमच्या आम्ही आयुष्यभर रोजी राहू आम्ही आयुष्यभर तुमच्या ऋणी राहू आणि हे ऋण आमच्याकडून फिटलं जाणार नाहीये कारण जसं आई जरा राम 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 झाला तसं आज मिरजो मध्ये पण राम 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 झाला आणि मला वाटतं प्रत्यक्षात राम तुमच्या फिरती झाले त्याच्यापेक्षा हा मिरजोचा सूर्द असू शकत नाही आहे मी माझे दोन शब्द पुरे करतो जय श्रीराम बिरो रिपोर्ट एस एन मराठी मिरज